नमस्कार, मी धनंजय निकम तुमचे समर्थ अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो। लास्ट भागामध्ये आपण जाणून घेतलेले रजिस्टरचे प्रकार, तर या भागामध्ये आपण रजिस्टर म्हणजे काय हे जाणून घेणार आहे। रजिस्टर हा एक इलेक्ट्रॉनिक कॉम्पोनंट आहे। सर्किटमध्ये इलेक्ट्रिक करंटचे प्रवाह नियंत्रण करणे हे त्याचे मुख्य काम आहे। रेजिस्टन्स या शब्दापासून रजिस्टर हा शब्द आलेला आहे। जसं आपण पाईपमध्ये वॉल लावून पाण्याचा वेग कमी करतो, तसंच रजिस्टर हा सर्किट बोर्डमध्ये करंटचा प्रवाह नियंत्रित करण्याचं काम करतो। तसेच जर सर्किट बोर्डमध्ये रजिस्टर जर हा नसता तर अनेक कॉम्पोनंट करंटचा ओव्हरफ्लो झाल्यामुळे ते खराब झाले असते। त्यामुळे रजिस्टर हा तिथे लावलेला असतो। एक प्रकारे रजिस्टर हा पीसीबी बोर्डचा एक सुरक्षा रक्षकी आहे। रजिस्टरचे मुख्य काम, रजिस्टर तसं बघायला गेलं तर अनेक जागी उपयोगात येते, जसं की करंट लिमिट करणे, व्होल्टेज ड्रॉप करणे, प्रोटेक्शन देणे, तसेच अनेक प्रकार आहेत। तर आपण एक एक जाणून घेऊ, ठीक आहे। फर्स्ट आहे करंट लिमिट करणे। तर पीसीबीमध्ये थेट पॉवर सप्लाय दिल्यावर पीसीबी जळू नये यासाठी पीसीबी बोर्डमध्ये रजिस्टर हा लावलेला असतो, जेणेकरून करंट हा सुरक्षित मर्यादेपर्यंत फ्लो व्हावा। दुसरा आहे व्होल्टेज ड्रॉप करणे। काही सर्किट बोर्डमध्ये कमी व्होल्टेजची आवश्यकता असते, अशा वेळी रजिस्टर हा व्होल्टेज कमी करण्यासाठी वापरला जातो। प्रोटेक्शन देणे, शॉर्ट सर्किट किंवा ओव्हर करंटच्या परिस्थितीमध्ये रजिस्टर हा स्वतः खराब होतो, पण पुढील जो सर्किट बोर्ड आहे त्याची सुरक्षा करतो। चौथा आपला प्रकार आहे सिग्नल कंट्रोल करणे। मायक्रो कंट्रोलर आणि सेन्सर सर्किटमध्ये सिग्नल योग्य प्रकारे कंट्रोल करण्यासाठी देखील रजिस्टरचा वापर केला जातो। तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, रजिस्टर हा नेमका एसी पीसीबीमध्ये कुठे लावलेला असतो? तर एसी पीसीबीमध्ये रजिस्टर जवळपास प्रत्येक ठिकाणी लावलेला असतो। मी सेक्शन वाईज तुम्हाला सांगतो। एसएमपीएस पॉवर सप्लाय सेक्शनमध्ये, त्यानंतर सेन्सर सर्किट सेक्शनमध्ये, त्यानंतर मायक्रो कंट्रोलर सेक्शनमध्ये, त्यानंतर रिले ड्रायव्हर सेक्शनमध्ये, त्यानंतर कम्युनिकेशन सेक्शनमध्ये। या सर्व सेक्शन्समध्ये आपल्याला मुख्यतः जास्त प्रमाणात रजिस्टर पाहण्यास मिळतो। जर रजिस्टर हा शॉर्ट किंवा ओपन झाला तर पीसीबीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे फॉल्ट्स येऊ शकतात याबद्दल आपण जाणून घेऊ। पीसीबी डेड होणे, सेन्सर एरर येणे, कम्युनिकेशन एरर येणे, रिले ऑपरेट न होणे, डिस्प्ले न चालणे। म्हणून पीसीबी रिपेअर करताना रजिस्टर तपासणे हे गरजेचं असते। जर रजिस्टर शॉर्ट झाला तर पीसीबी बोर्डमध्ये कोणकोणते फॉल्ट्स येऊ शकतात याबद्दल थोडी माहिती घेऊ। पीसीबी डेड होणे, सेन्सर एरर येणे, कम्युनिकेशन एरर येणे, रिले ऑपरेट न होणे व डिस्प्ले न चालणे या प्रकारचे काही फॉल्ट्स आपल्याला येऊ शकतात। त्यामुळे सर्वप्रथम जेव्हा आपण पीसीबी चेक करू तेव्हा रजिस्टर तपासणे हे गरजेचं असते। खराब रजिस्टर कसा ओळखायचा? रजिस्टर खराब झाला की नाही हे ओळखण्यासाठी मल्टीमीटरमध्ये ओहम मोड जो असतो त्यामध्ये आपल्याला तपासता येते। रजिस्टरची रीडिंग जर त्याची व्हॅल्यू ±5 जर एवढी रीडिंग येत असेल तर रजिस्टर हा चांगला आहे। पण जर त्याच जागी रीडिंग जी आहे ती इन्फिनाइट किंवा OL असे दाखवत असेल तर रजिस्टर हा पूर्णपणे जळलेला आहे। अशा वेळी त्याची व्हॅल्यू चेक करून त्या रिलेटेड रजिस्टर घेऊन आपल्याला पीसीबी बोर्डमध्ये त्या जागी लावावा लागतो। त्यामुळे आपला पीसीबी बोर्डचा एरर जो आहे तो सॉल्व्ह होतो। तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडलेला आहे। आज आपण काय काय जाणून घेतलं, रजिस्टर म्हणजे काय, रजिस्टरचे मुख्य काम, त्यानंतर एसी पीसीबी बोर्डमध्ये रजिस्टर कुठे कुठे लागतो, त्यानंतर आपण जाणून घेतलं लास्टला रजिस्टर खराब झाला तर त्याला आपण कसं ओळखायचं। पुढच्या भागामध्ये आपण रजिस्टरचे कलर कोड यावरून रजिस्टर किती व्हॅल्यूचं आहे हे आपण जाणून घेणार आहे व अनेक त्या रिलेटेड गोष्टी जाणून घेणार आहे।
तर आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला जो व्हिडिओ आहे त्याला हाईप करा, ज्याच्यामुळे आपली रीच जी आहे अनेक मराठी बांधवांपर्यंत पोहोचेल. थँक्यू.